गेल्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेल दरवाढीसह गॅस सिलेंडरचे देखील दरवाढले आहे, त्यामुळे गृहिणीचे बजेट कोलमडले असून या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस महिला कार्यकारिणीच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी भर रस्त्यामध्ये चूल पेटवून महिलांनी पोळ्या शेकत केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेध केला. गॅस सिलेंडरच्या दरातील वाढ ही गेल्या 2 वर्षातील सर्वाधिक असून त्याच्याबरोबर पेट्रोल आणि डिझेल मध्येही सातत्याने वाढ होत आहे. दरवाढीचा हा त्रास गृहिणींना जास्त होत आहे. सध्याच्या कोरोनाच्या काळात सर्वसामान्यांची आर्थिक आवक मंदावली असतानाच केंद्र सरकार मात्र दिलासा देण्याऐवजी त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंमध्ये दरवाढ करून त्यांची गळचेपी करीत आहे. त्यांच्या खिशावर डल्ला मारण्याचे काम केंद्र सरकार जाणीवपूर्वक करीत आहे, असा आरोपही क्रांती राऊत यांनी केला. सरकारने रेशन दुकानात मिळणारे रॉकेलही बंद केल्याने गरीब व मध्यमवर्गीय जनतेला गॅस सिलेंडर शिवाय पर्याय उरला नाही. खुल्या बाजारातील रॉकेल 70 रुपये प्रति लिटरने खरेदी करावी लागते, त्यामुळे सामान्य नागरिकांना जगणे मुश्किल झाले आहे. अनुदानित सिलेंडरची संख्या देखील कमी आहे. दर महिन्याला सरकार ही दरवाढ करू लागले आहे, त्यामुळे दरवाढ त्वरित रद्द करून गॅस सिलेंडरची किंमत पूर्ववत करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष क्रांती धोटे राऊत, शहराध्यक्ष गौरीताई उजवणे, ज्योतिताई निरपासे, वर्षा आखरे, वंदना मोहितकर, नंदा महल्ले, सुरेखा बोरकर, दीपाली महल्ले, शालिनी करारकर, रंजना आडे, सरस्वती गेडाम यांच्यासह लाला राऊत, योगेश धानोरकर, गुणवंत राठोड, सय्यद जाकीर, स्वप्नील खोब्रागडे, अनेक महिला व युवक उपस्थित होते. नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला राष्ट्रवादी काँग्रेसद्वारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिलेंडरची भाववाढ जी झालेली आहे, पेट्रोल डिझेलची जी भाववाढ झालेली आहे, त्याचा एकत्रितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध करण्यात येत आहे. आज या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये महिला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी सिलेंडरवर जी केंद्र शासनाने दरवाढ केलेली आहे, प्रत्येक महिन्यात 50 रुपये 50 रुपये असं करून टोटल 100 रुपीजची 100 रुपयाची भाववाढ या ठिकाणी केंद्र सरकारने सिलेंडरवर केलेली आहे. त्याचप्रमाणे डिझेल आणि पेट्रोलचे भाव सुद्धा गगनाला भिडलेले आहे. प्रत्येकाला केंद्र सरकारने सिलेंडर दिले, प्रत्येक घरामध्ये धूर जाऊ नये, महिलांच्या डोळ्यामध्ये धूर जाऊ नये अशा धोरण माननीय पंतप्रधानांचं होतं. आणि मग हे सिलेंडरच जर 700 आणि 800 रुपयाला होत असेल तर आम्ही महिलांनी कशा प्रकारे सगळं मॅनेज करावं. जर 100 रुपये दर महिन्याला जास्त जात असेल तर संपूर्णपणे जो समतोल असतो तो बिघडून जातो. आणि ज्या देशामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही अशा देशामध्ये काय अर्थ आहे. ज्या शेती आपण म्हणतो की शेती हा भारत देशाचा कणा आहे, शेतकरी हा भारत देशाचा कणा आहे, आणि जर शेतकरी सुखी नसेल तर देश कसा सुखी होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व निषेध करतो. बीजेपी सरकार.